कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। आपल्या विधानसभेत काय परिस्थिती राहील, आपल्या विधानसभा क्षेत्रात काय परिस्थिती राहील असं वाटतं? माझ्या विधानसभा क्षेत्रात मी निवडून येईन का? तुम्हाला काय वाटतं की हे सगळे मोठमोठे कोण जे चंगू मंगू मोठमोठे डरकाळ्या फोडणारे 1.5 फुटे 1.5 आणे हे मला आव्हान देतात म्हणून मी निवडून येईन, काळजी करू नका। नातूंनी पण जोर लावलाय। ज्या पद्धतीनं आता राजकारण बघताय तुम्ही, टीव्हीवर दंड थोपटण्याची भाषा, पाय तोडण्याची भाषा, ही जी जनता आहे त्यांनी काय संदेश घ्यावा? म्हणूनच सांगितलं की महाराष्ट्राची जी उच्च संस्कृती होती, उच्च परंपरा होती, एक वैचारिक बैठक होती, ही बैठक देवेंद्र फडणवीसांनी विस्कटलेली आहे, मोडीत काढलेली आहे। तुम्ही लक्षात घ्या, पूर्वी तर राजकारण बघा आणि आता इथं राजकारण बघा। शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, त्याबद्दल लोकांनी लोकसभेमध्ये त्यांना धडा शिकवला आणि त्यांचे खासदार सगळ्यात कमी निवडून आणले, पण त्यातून ते काही धडा शिकलेले नाहीत। परवांच्या झालेल्या विधानसभे परिषदेच्या निवडणुकीमध्ये विधान परिषदेत त्यांनी आमदार 20 फोडले, हे घमेंडीनं सांगितलं। म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना इशारा देऊन सुद्धा त्यांची घमेंड आणि अहंकार कमी झालेला नाही। आणि वरती काय सांगायचं की उद्धव साहेबांना इथं अमित शहानी येऊन सांगायचं, देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगायचं की उद्धव साहेब ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत। देवेंद्र फडणवीसांनी काय सांगायचं की विरोधकांना रस्त्यावर ठोकून काढा। अरे तुम्ही देशाचे आणि राज्याचे गृहमंत्री आहात, तुम्ही लोकांच्या जीविताचं रक्षण करायचं आहे, तुम्ही लोकांच्या मालमत्तेचं रक्षण करायचं आहे, तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम, शांतता राखण्याचं तुम्ही काम करायचं आहे। त्याच्याऐवजी दोन्ही गृहमंत्री असे बोलतात। आणि म्हणून मला या निमित्तानं त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सातत्यानं आम्हाला मुस्लिम लोकांनी मतदान केलं म्हणून आम्हाला हिणवता। परवाच्या झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये MIMची मतं कोणी घेतली? MIM सारखा तर जातीवादी पक्ष दुसरा कुठला नाही ना। MIMची मतं भाजपाने घेतली, समाजवादी पक्षाची मतं भाजपाने घेतली। नवाब मलिक ज्यांना बॉम्ब स्फोटातले आरोपी म्हणत होते त्यांचं मत कोणी घेतलं? त्यांचं मत हे युतीनं घेतलं। म्हणजेच भाजपानं, अजित पवार गटानं आणि एकनाथ शिंदेनं घेतलं। स्वतः मात्र अशा पद्धतीचे उद्योग करायचे, स्वतःचं तोंड काळं करायचं आणि मुठसूड उद्धव साहेबांच्यावर आरोप करायचे, हे आता महाराष्ट्रानं सहन करू नये।